नमस्कार, मी ममता. माझ्या ममताच वैदिक किचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण बनवणार आहोत खजूरचे पौष्टिक लाडू. खजूरचे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 150 ग्रॅम खजूर. हा खजूर आपण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत जेणेकरून लाडू वळायला सोपे जाते. अर्धी वाटी किसून भाजलेले सुके खोबरे. 1 वाटी ड्रायफ्रुट्स: बदाम, काजू, पिस्ता, अक्रोड. 1 टीस्पून वेलची पावडर. 1.5 टेबलस्पून देशी गाईचे तूप. आता आपण खजूरचे पौष्टिक लाडू बनवण्याची प्रक्रिया पाहूया. आता आपण हे तूप घालूया. तूप गरम करायला ठेवूया. तूप गरम झालंय. आता या तुपात आपण ड्रायफ्रूट तळून घेऊया. हे ड्रायफ्रूट तळताना त्याचा कलर बदलू नये याची आपण काळजी घ्यायची आहे. आपले ड्रायफ्रूट तळून झालेले आहेत. आता हे आपण दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण राहिलेल्या तुपात खजूर परतून घेऊया. आपण खजूर बारीक चिरून घेतलाय जेणेकरून खजूर एकजीव होऊ शकतो आणि लाडू वळायला सोपे जातं. खजूर हलवत राहायचं म्हणजे खाली तळाला चिकटणार नाही. खजूर एकजीव झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण हे ड्रायफ्रुट्स खलबत्त्यात कुटून घेणार आहोत. आपल्याला हे ड्रायफ्रुट्स जाडसर कुटायचं आहे. आपण हे मिक्सरमध्ये कुटणार नाही आहोत कारण त्यामुळे लाडूचा टेस्ट बदलतो. हे आपलं कुटून झालेलं आहे. आता आपण हे कुटलेलं बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण ही परतलेली खजूर ड्रायफ्रुट्स मध्ये मिक्स करणार आहोत. आता आपण यात भाजलेलं खोबरं, 1 टीस्पून वेलची पावडर. आता हे सर्व मिश्रण आपण वळून घेणार आहोत लाडू करण्यासाठी. आता हे मिश्रण एकजीव करून आपण लाडू वळायला घेणार आहोत. मिश्रण एकसारखं झालेलं आहे. आता तुपाचा हात लावून आपण लाडू वळूया. आता हे आपले खजूरचे पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. खजूरचे पौष्टिक लाडू शक्ती देणारे आहेत. विशेषतः हिवाळ्यात हे लाडू जरूर खाल्ले पाहिजेत. याच्यामध्ये गूळ किंवा साखर नसल्याने डायबेटीस असणारे पण हे लाडू खाऊ शकतात. पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसह ममताज वैदिक किचनमध्ये. धन्यवाद.